नमस्कार. फायनली गावी पोचलो आता आम्ही. म्हणजे आम्ही सकाळी 11 वाजता सगळं जे आमचं आरोग्य केंद्रात जाणं वगैरे तिथे रिपोर्टिंग करणं ते आम्ही मुंबई ठाण्यामधून आलेलो आहोत. त्याचं रिपोर्टिंग वगैरे केलं. त्यांनी आम्हाला एक होम क्वारंटाईन असा एक फॉर्म दिलं स्टिक करायला घराला. आणि आता आम्ही होम क्वारंटाईन झालो ॲक्च्युली. कोणत्या प्रकारे शासकीय विलगीकरण नाही करून घेतलं, गृहविलगीकरण करून घेतलं आम्ही. म्हणजे आमच्या काकाचं जे घर आहे त्या घरातच आम्ही राहतो आहे. सकाळी आलो. आमच्या विलासाच्याने आम्हाला चहाची सोय करून दिली. भाकरी आणि भाजी आम्हाला सकाळची सोय, अळूची भाजी मस्त ती सोय करून दिली. कसली भाजी ती काय कळत नाही म्हणजे. एक नंबर भाजी आहे. 6 वाजता होता आणि पाऊस सुरू झाला आणि मस्त आंबोळ्या आणि वालीची भाजी दिली आईने. वालीची भाजी आम्हाला काकीने दिलेली. तर मला मुंबईत वाल इकडे उचलत नाही, पण गावी वाल खातो मी आवडीने. हा ना. गुड मॉर्निंग. सकाळ झाली आमची. आता उठलो वगैरे, नाश्ता झाला, फुटी चहा आणि भाकरी नाचणीची. काल खूप दमलेलो, खूप म्हणजे अक्षरशः वैताग आलेला आणि त्यामुळे जास्त काय बोलता नाही आलं. पण आता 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 फ्रेश वाटते, छान वाटते. आज रविवार आहे. आता आमचं सेकंड डे आहे क्वारंटाईनचा. आता हे दिवस असेच मोजायचे आहेत. 15व्या दिवशी मग आम्ही आमच्या घरात जाऊ खाली. हे जे काकाचं घर आहे हे उंचावरती आहे, आमचं घर खाली रस्त्यावर आहे. आणि गावातली माणसं खूप सपोर्टिव्ह आहेत, खूप सपोर्टिव्ह. म्हणजे आम्ही विचार केला की कसं होणार, म्हणजे मुंबईतच आक्रमणे जात आहेत, एक कंटेनमेंट झोनमधून आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाणार आहोत, तर आम्हाला कशी वागणूक मिळेल, काय मिळेल. पण खूप छान. म्हणजे आम्हाला जे पुणे बँगलोर हायवेवरती जे पोलीस अधिकारी भेटले, म्हणजे आम्हाला ई-पास वगैरे चेकिंग वगैरे, ते पण चांगले होते. कोणी कुठल्या प्रकारचा त्रास दिला नाही. नंतर गगनबावड्यातनं खाली उतरल्यावरती पण पोलीस तर ते आमच्या गावातल्या साईडचे होते, म्हणजे मालवण, आमचे मालवणीत सगळे. तर ते आमच्याशी एकदम छान बोलले. त्यांनी आम्हाला छान सहकार्य केलं. आणि गावी आल्यावरती आता गावातले जे आमची माणसं आहेत ती पण खूप छान सहकार्य करत आहेत. काय हवं काय नको ते सगळं पाहत आहेत. आणि आम्ही विचार केलेला टाईम कसा स्पेंड होणार, पण आमच्यासोबत गजाली वगैरे मारत आहेत. त्यामुळे आम्हाला काही खटलं वगैरे असं वाटत नाही आहे की आम्ही आमचे दिवस हे क्वारंटाईनचे आहेत. दुसरा दिवस अजून 12 दिवस बाकी आहेत. पण छान वाटतंय, मस्त वाटतं. आणि गावी असल्यामुळे स्वतःच्या आता सिक्युअर फील होतं की सर आता आपण खूप लांब आलो आहेत आणि कुठल्या प्रकारचा त्रास नाही होणार.